दशरथाने यज्ञाश्व सोडला पुढे एका संवत्सरानंतर तो यज्ञ अश्व परत आला राजा दशरथाच्या विनंतीनुसार ऋष्य यज्ञ मांडला एका शुभवेळी यज्ञ ज्वालेतून एक रक्तवर्ण महापुरुष प्रकट झाला आणि दुंदुबीसारखा कणखर परंतु मधुर नादानं तो राजा दशरथाला म्हणाला दशरथा पायसदा गसदान तुझा य प्रकट जाहलो तुझा य प्रकट जाहलो हा माझा सन्मान दर्शन था दर्शन पायसदान पायसदान तवयज्ञा होय सांगता तृप्त जाहल्या सर्व देवता तवयज्ञा की होय सांगता तृप्त देवता प्रसन्न नृपा तुझावर श्री विष्णु भगवा दशरथा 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 हे हे पायसदान पायस, दार, पायस दार, श्री विष्णूची आज्ञा मुनि आलोमि प्रसादनी यादनासी यादनाहु यादनासी यादनाहु अनसे उपमान दशरथान दशरथा दशरथा घे पायसदान पायसदान करात घे ही सुवर्णस्थाली धरण करात घे ही सुवर्णस्थाली देरा न्याना क्षीर आतली कामध्येनु दुधानहि ओज हि से बलवा दशरथा दशरथ दशरथ पायस दान पायसदान कर पायस, पायस भक्षण उदरी होल वंशारोपण तिल पायस भक्षण उदरी होल वंशारोपण कांचा पोटी जन्माये तिल कांचा पोटी जन्माये तिल योद्धे चार महा दशर दशरथान दशरथान दशरथा ये पायसदा पायसदा दशरथा प्रसवती लत तिनी देवी श्री श्रीविष्णु अंशमानवी प्रसवतीत्या श्रीविष्णु अंशमानवी धन्य दशरथ भला देव पित्याचा मा दशरथा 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 गे हे पायसदान पायसदान कृतार दसती तुझी लोचने कृतारसती तुझी लोचने मी तुझा दर्शने तुज्याशने कृतारसती तुझी लोचने कृतार्थ दिसती तुझी लोचने कृतार्थ मी तुझा दश दे आद्यामज रूपा दे आद्यामज रूपा पाव तो यदनी अंतर्धार दशरथा दशरथ दशरथा ये हे पायसदन् पायसान दशरथ दशरथ दशरथ